नमस्कार मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपण एक छानपैकी व्हिडिओ आणलेला आहे. आपण इटिओसचा व्हिडिओ आपण तयार केलेला आहे. जी टोयोटाची इटिओस आहे तिला आपण कन्व्हर्सेशनचं काम केलेलं आहे. जी ओल्ड इटिओस आहे तिला आपण नवीन इटिओसमध्ये कन्वर्ट केलेली आहे. तिचं आपण टाईप 4मध्ये तिला कन्वर्ट केलेली आहे. त्या टाईप 4मध्ये आपण काय काय चेंजेस करतो, हेडलाईट, बंपर, पुढचा शो ग्रिल, फॉग लाईट्स, त्यानंतरून मागचे रिफ्लेक्टर, बंपर, अशा पद्धतीने आपण सगळे पार्टचे चेंजेस केलेले आहेत आणि पूर्ण कार पेंटिंग केलेली आहे. त्यानंतरून आपण तिला पूर्ण इंटेरियर क्लिनिंग, त्यानंतरून तुमचं कस्टमाइज आपण तिला केलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ निश्चित आवडेल. आपल्यालाही अशी कार बनवायची असेल तर तुम्ही आमच्या सर्व्हिसेस घेऊ शकता.